भारतीय नौदलातील 39 वर्षांच्या गौरवशाली सेवेनंतर सेवेतून निवृत्त झालेली युद्धनौका INS गुलदार आता सिंधुदुर्गातील निवतीजवळ समुद्राच्या तळाशी विसावली आहे. गेल्या 18 महिन्यांपासून विजयदुर्ग बंदरात तैनात असलेली ही नौका अखेरीस निवती रॉक दीपगृहाजवळ 15 ते 18 फॅदम खोलीवर समुद्राच्या तळाशी सेवेतून निवृत्त होण्याच्या खोल पाण्यात स्थापित केली जात आहे. आज गुलदार युद्धनौका निवती दीपगृहाजवळ स्थापित केली जात आहे. हा प्रकल्प महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाद्वारे राबविण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे आणि आमदार दीपक केसरकर यांचा हा एक स्वप्नवत प्रकल्प असून याचा पुढील टप्पा पाणबुडी प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे सिंधुदुर्ग जिल्हा केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर जागतिक नकाशावर ओळखला जाईल. सेवेतून निवृत्त झालेली युद्धनौका गुलदार समुद्राच्या तळाशी स्थापित केल्यानंतर पर्यटकांना समुद्रातील प्रवाळ, रंगीबेरंगी सागरी मासे आणि प्रवाळ खडकांची मनोहक पाण्याखालील दृश्ये अनुभवता येतील. यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटनाला मोठी चालना मिळेल. ब्युरो न्यूज, कोकणशाही, सिंधुदुर्ग.